सगळं तुम्ही आता ठराव घ्या. आता निर्णय घ्या. आता तुम्ही ठराव घ्या ही बायोडायव्हर्सिटी जरी कमिटी आणि तुमचा जो हेड असा तो हेड या 5 मेंबरांचो न असता एक स्पेशल मीटिंग तुम्ही एक कॉल करा. जेंका कोणाक खरंच आमची बायोडायव्हर्सिटी सेव्ह करपाची दिसता तेंका तरी पण चालू आमची घरात लिगल असतात पण आम्ही टॅक्स भरता त्यांची एक समज दिवप गरजेची असा पंचायतीन दखल घेवप म्हणजे की त्यांना जाणीव करून दिवप की ही घरात लिगल जावची म्हणून माझ्यातर्फे हायडोळा फॉर्म काही जमीन माझी असा त्यामुळे मी सांगू इच्छितो या जाहीर सभेत जर खरंच कोणाचं लिगल घर असतात मुलकारी घर असतात जाल्यार ते लिगल करून दिवपाक माझो सहयोग असतलो त्याला पण त्याचबरोबर काही इलिगल घरां आसात ती डिमांड करून त्याच्या डिमोलिशनाची जी तक्रार येते त्याच्यावर ऍक्शन पंचायती घेवची पडटली किंवा ती रेग्युलरायज करपाक ते कन्सर्न व्यक्ती जे लँडलॉर्डचे असतले किंवा आणि त्याचे ज्यो म्हणजे पूर्ण करून ज्या गोष्टी त्यो पूर्ण करच्यो पडटल्यो. पंचायत मंडळ बसा विचार करा त्यानंतर डिमॉलिशन ऑर्डर येऊ काय माती बाहेर करा आणि म्हणतात जागा जाऊ नका. आज बरोबरी डॉक्टर इंजिनियर आहात लक्षात ठेवा ते उलयता पळय भुरगे एक इंजिनियर ऍडव्होकेट आहात त्याच्यामुळे तुमचे मला थोडीशी त्यांना ज्ञान असा तुम्ही रागार जाऊ नका. मी एक सिनियर टीचर माझी एक रिक्वेस्ट आहे एका पट करून त्याका दोषी घरात ना घर पंचायत किंवा नो वन नो इंडिव्हिज्युअल काहीच नका आम्ही भाव कशा लक्षात येईल भाव कशा एक प्लीज दगडी नका त्याच्यावर ऍड्रेस करू नका साहेब प्लीज लक्षात येईल. तुमका फक्त माझी एक रिक्वेस्ट आहे पंचायत राज पूर्णपणे ते खूप वाचा दुसरीकडे बायोडायव्हर्सिटी what are the पंचायत what पंचायत has what right how to demolish हे सगळे माझे नाही एका जाब तुमका व्हेरी डिफिकल्ट व्हायची आहे माझे खूप ऍडव्होकेट आहे